आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मालवणात 4 डिसेंबरला साजरा होणाऱ्या नौदल दिनासाठी नौदलाच्या पश्चिम विभागाच्या युद्धनौका कोकणात मालवणच्या दिशेनं रवाना झाल्यात. 27 नोव्हेंबर पासून मालवण आणि तारकर्लीच्या समुद्रात युद्धनौकांची रंगीत तालीम सुरू होणार आहे. यावर्षी नौदल दिनाचा मुख्य कार्यक्रम सिंधुदुर्ग किल्ल्यावर होतोय. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची रंगीत तालीम 27 नोव्हेंबरला मालवण तारकर्लीच्या समुद्रात सुरू होते. त्यासाठी युद्धनौका तिथं डेरेदाखल होणार असून युद्धनौकांवरून होणारे हल्ले, शत्रूच्या हल्ल्यांचा सामना करणं, समुद्री चाच्यांवर कमांडो हल्ला करणं, समुद्री बचाव, हेलिकॉप्टर कसरती अशा विविध प्रात्यक्षिकं सिंधुदुर्ग किल्ला आणि तारकर्ली येथील समुद्रात होणार आहे. त्यासाठी युद्धनौकांचा ताफा कोकणच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यामध्ये जवळपास 4 विनाशिका, 4 फ्रिगेट्स, 6 कॉर्वेट्स आणि क्षेपणास्त्र नौका, 8 जलद हल्ल्यांच्या युद्धनौका सहभागी होण्याची शक्यता आहे. या युद्धनौका 27 नोव्हेंबरला सकाळपर्यंत सिंधुदुर्ग परिसरात पोहोचतील. बहुतांश युद्धनौका मुंबईतील तळावरून जातील, तर काही युद्धनौका कारवार येथील विमानवाहू युद्धनौकेच्या ताफ्यातील असतील. 27 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर दरम्यान दररोज रंगीत तालिमीनंतर या युद्धनौका सिंधुदुर्ग आणि गोवा दरम्यानच्या समुद्रात नांगरणीला असतील अशी माहिती मिळते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.